नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला काबुली चण्यापासून ठेचा बनवून दाखवणार आहे। त्यासाठी बघा, ह्या वाटीच्या मापाने 1 वाटी चणे घेतले होते आणि रात्री भिजत घातले होते। बघा, सकाळपर्यंत हे चांगले भिजले गेलेले आहेत। तर ह्याला मी स्वच्छ धुवून घेते। पहिले स्वच्छ धुवून घेतलेले आहेत। त्याच्यामध्ये आता पाणी टाकायचं आणि ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आणि कुकरला आपण मीडियम गॅसवर 5 शिट्ट्या करून घेणार आहे। शिजवून घेतलेले आहे ती आणि ह्याचं पूर्ण पाणी गाळून घेतलेलं आहे। थोडं जरी पाणी असलं तरी गाळून घ्यायचं। बघा, एकदम एवढंसं निघालेलं आहे आणि असे फुटले पाहिजेत। अशा पद्धतीत शिजवायचे। बघा, मस्त शिजलेत। बघा, असा गाळ होतो त्याचा अशा पद्धतीत, म्हणजे हा ठेचा 1 नंबर लागतो। त्यासाठी बघा, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या पण भाजून घेतल्यात। बघा, अशा डाग पडस्तवर तव्यामध्ये मी भाजून घेतलेले आहेत। 1 गड्डी लसूण आहे, हा देशी लसूण आहे। अर्धा चमचा जिरा आहे आणि हे मोठं मीठ घेतले चवीप्रमाणे। आपल्याला वरून पण थोडंसं टाकायचं मीठ, त्यामुळे मी कमी मीठ घेतलेलं आहे। तुमच्या तिखटाप्रमाणे मिरच्या घ्या आणि बारीक मीठ घेतलं तरी पण तुम्ही चालेल। खलबत्ता घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आता हे आपण टाकून घेऊया सगळं आणि कुटून घ्यायचं आहे आपल्याला। आणि जास्त बारीक आपल्याला कुटायचं नाहीये, मोठं मोठं कुटायचं। कुटून घेतलंय बघा आणि मोठं मोठं कुटलेलं आहे। आता मी प्लेटमध्ये काढून घेते। अशा पद्धतीत बघा कुटून घेतलेलं आहे। बघा, असं कुटलं पाहिजे। ह्याच्यामध्ये बघा, मी मिरची कुटली होती, त्यातच आपण हे शेंगदाणे टाकायचे ते 1 मुठभर शेंगदाणे ते भाजले, त्याची मी साल वगैरे काढलेली नाहीये। आणि ही मिरचीचा खलबत्ता आहे, त्यातच आपण हे मोठं मोठं कुटून घ्यायचं। शेंगदाणे बघा कुटलेले अशा पद्धतीत मोठे मोठे कुटायचे। तवा गरम करत ठेवला, त्यामध्ये तेल टाकून घेऊया। तेल 1 चमचाभर टाकलेलं आहे, तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करा। तेल गरम झालेलं आहे, त्यातमध्ये एकदम थोडंसं जिरं चांगलं तडतडून देऊया। त्याच्यामध्ये 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या बघा अशा मी फोडून घेतलेल्या आहेत। लसणाचा कलर बघा थोडा चेंज झालेला आहे। त्याच्यामध्ये आपण हे 1 कांदा बारीक आकाराचा आहे आणि एकदम बारीक कापून घेतलेला आहे। मोठा मोठा जरी कापला तरी पण चालेल। आता थोडा कांद्याचा कलर आपल्याला चेंज करून घेऊया। कांदा बघा अशा पद्धतीत भाजलेला आहे। आता ह्याच्यामध्ये हे जी मिरची ना आपण लसूण जिरं कुटलं होतं ते टाकायचं। मिरची तर मी पहिलीच भाजून घेतली होती ह्याच तव्यामध्ये। तिखटानुसार मिरच्या टाका, तुम्हाला कमी जास्त तिखट वाटते त्याप्रमाणे टाकायची मिरची। परतून घेतलेलं आहे बघा, गॅस आता मीडियम आहे। आता त्याच्यामध्ये हे आपले काबुली चणे टाकायचे, ह्याला छोले पण म्हणतात। आता हे मिक्स करायचे, कारण हे जे आपण तेल जरा थोडंसं जास्त टाकलंय ना, ही जे बघा जे आहेत ना काबुली चणे बघा हे फुटलेले आहेत, म्हणजे शिजताना ना एकदम त्याचे असे भाग झालेले आहेत। बघा, अशा पद्धतीत शिजवून घ्यायचे, चांगले शिजले पाहिजेत। म्हणजे हे जे हिरवा मिरची लसूण जे आपण टाकलेले ना त्याचा पूर्णपणे त्याचा अर्क मुरतो। आता हे आपण एका जागी करून घेऊया आणि त्याच्यावर आपण झाकण ठेवूया। 2 ते 3 मिनिटं बघा झाकण ठेवलं होतं अशा पद्धतीत। बघा, हे मिक्स करून घ्यायचं आणि ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ टाकायचे, चवीप्रमाणे टाका। आपण पहिलं पण मीठ टाकलं होतं, हे लक्षात घेऊन तुम्ही मीठ टाका। आता ह्याच्यामध्ये आपण हे शेंगदाणे जे कुटले होते ते टाकून घेऊया। शेंगदाणे कुटलेले बघा टाकून घेतलेले, त्याच्यावर आपण ही कोथिंबीर बी टाकायची आणि आता हे मीडियम गॅसवर परतून घ्यायचं 2 ते 3 मिनिट। मीडियम गॅसवर बघा 2 ते 3 मिनिट मी चांगलं परतून घेतलेलं आहे। अशा पद्धतीनं ठेचा होतो। जर तुमचे हे जर चणे फुटले ना तर थोडेसे असे दाबून जरी फोडले तरी चालतील, पण असे थोडे फुटले नाही की त्याच्यामध्ये पूर्ण अर्क मुरतो आणि चवीला 1 नंबर लागतो। आणि तुम्ही करून खाऊन बघा, तोंडी लावायला वरण भातावर भाकरी चपातीवर। ही जर रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।